हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करतो आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. आपण श्रीमद भागवतम स्कंद 1 अध्याय 10 आज सुरुवात करतोय. श्रीकृष्णांचे द्वारका गमन. हरे कृष्ण. शौनक उवाच हत्वा स्वरिक्तस्पृध आततायिनो युधिष्ठिर धर्मभृतां वरिष्ठः सहानुजय प्रत्यवरुद्ध भोजनः कथं प्रवृत्तः किम कारषित्ततः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. शौनक मुनींनी विचारले, आपला न्याय्य वारसा बळकावू इच्छिणाऱ्या आपल्या शत्रूंचा वध केल्यानंतर धर्माचरण करणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ असलेल्या त्या युधिष्ठिर महाराजांनी आपल्या कनिष्ठ बंधूंसह प्रजेवर कसे राज्य केले. त्यांना आपल्या राज्याचा अनिर्बंध उपयोग घेणे निश्चितच शक्य झाले नसेल. हरे कृष्ण. पहिले 2 श्लोक वर्षा माताजी, त्यानंतर 2 श्लोक नंदा माताजी. हरे मी कृष्ण. वाचते परत माताजी. हा, त्याच्यानंतर मग तुम्ही पण वाचा माताजी. हा हा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तात्पर्य: युधिष्ठिर महाराज सर्व धर्मनिष्ठामध्ये अग्रणी होते. त्यामुळे केवळ राज्योपभोग मिळावा यासाठी आपल्या चुलत बंधूशी लढणे त्यांना मान्य नव्हते. ते न्यायासाठी लढले, कारण हस्तिनापूरचे राज्य त्यांना वंश परंपरेने मिळणे न्याय्य होते. परंतु त्यांचे चुलत बंधू ते राज्य आपणच बळकावू पाहत होते. म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली ते न्याय करण्यासाठी लढले. परंतु त्या युद्धात त्यांचे सर्व चुलत बंधू मारले गेले असल्यामुळे त्यांना आपल्या विजयाचे सुख भोगता येत नव्हते. त्यांनी एक कर्तव्य म्हणून आपल्या भावांच्या साहाय्याने राज्यकारभार केला. शौनक ऋषींच्या दृष्टीने हा प्रश्न महत्वाचा होता. सुखाने राजलक्ष्मीचा उपभोग घेता येईल अशा वातावरणात युधिष्ठिरांचे वर्तन कसे होते हे त्यांना जाणून घ्यावयाचे होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सूत उवाच वंशं कुरो वंशदव अग्नि निर्हुतं संरोहयित्वा भवभावनो हरि निवेशयित्वा निजराज्य ईश्वरो युधिष्ठिरं प्रीतमना बभूवः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत गोस्वामी म्हणाले, भगवान श्रीकृष्णच जगाचे पालन पोषण करते आहेत. त्यांनी क्रोधाच्या वणव्यात दग्ध झालेल्या कुरुवंशाला पुन्हा संजीवन देऊन युधिष्ठिरांना त्यांच्या राज्यावर प्रस्थापित केले आणि त्या योगे ते संतुष्ट झाले. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. तात्पर्य: या भौतिक जगाची तुलना वनामध्ये वेळूच्या घर्षणाने लागलेल्या वणव्याशी केली गेली आहे. कळकाची बेटे एकमेकावर घासून जो वणवा लागतो त्याची उपमा येथे जगाला दिली आहे. हा वणवा आपोआप लागतो. बांबूच्या घर्षणासाठी बाहेरून काही निमित्त लागत नाही. तसेच या भौतिक जगात स्वामित्व गाजवू इच्छिणाऱ्या लोकांचा क्रोध कार्य करतो आणि त्या युद्धाचा वणवा भडकतो. त्यात अवांछनीय जनसंहार होतो. अशी युद्धे भडकतात. त्यात भगवंताचा काही संबंध नसतो, परंतु त्यांनी या सृष्टीचे पालन करावयाचे असते. सर्व जनसमुदायाने आत्मसाक्षात्काराचा योग्य मार्ग अनुसरावा आणि भगवत धामात जाण्यासाठीची पात्रता प्राप्त करावी अशी त्यांची इच्छा असते. दुःखाक्रांत जीवांनी आपल्या धामात परत यावे आणि त्यांच्या भौतिक त्रितापांचा अंत व्हावा ही भगवंताची इच्छा आहे. सर्व सृष्टीची योजनाच या धर्तीवर असून ज्या मनुष्याची बुद्धी ताळ्यावर येत नाही त्याला या जगात भगवंताच्या मायाशक्तीने दिलेली दुःखे भोगावी लागतात. यासाठीच आपल्या अधिकृत प्रतिनिधीने जगाचा कारभार चालवावा असे भगवंतांना वाटते. भगवान श्रीकृष्ण असे राज्य प्रस्थापित करण्यासाठी आणि ज्यांना त्यांच्या योजनेशी काही करावयाचे नाही अशा अवंचित लोकांचा नाश करण्यासाठी भूलोकी अवतीर्ण झाले होते. कुरुक्षेत्रावरील युद्ध योजनेने लढले गेले. त्यात त्यांचा हा हेतू होता की अवांछित लोक या जगातून नाहीसे व्हावेत आणि आपल्या भक्ताच्या अधिपत्याखाली शांतीपूर्ण राज्याची स्थापना व्हावी. जेव्हा युधिष्ठिर महाराज सिंहासनावर विराजमान झाले आणि परीक्षित महाराजांच्या रूपाने कुरुवंशाचा अंकुर सुरक्षित राहिला तेव्हा भगवान समाधानी झाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. निशम्य भीष्मोक्तमथाच्युतोक्तम् प्रवृत्तविज्ञानविधूतविभ्रमः शशासगामिन्द्र इवाजिताश्रय परिद्युपान्तानुजानुवर्तितः. हरे कृष्ण. हरे श्रीला प्रभुपाद कृष्ण. की जय. भीष्मदेवांना उपदेश आणि अच्युत अशा भगवान श्रीकृष्णांचे मार्गदर्शन या आधारे युधिष्ठिर महाराज ज्ञानाच्या कार्यात पूर्णपणे संलग्न झाले. त्यांचे अपसमज नष्ट झालेले होते आणि अशा रीतीने त्यांनी समुद्रासहित संपूर्ण पृथ्वीवर राज्य केले. त्यांच्या कनिष्ठ बंधूंनी त्यांचे अनुसरण केले. हरे कृष्ण. हरे आता कृष्ण. नंदा माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: श्रील प्रभुपादजी द्वारा तात्पर्य: आधुनिक उत्तराधिकाराचा नियम जसा श्रेष्ठ अपत्याला पित्याच्या संपत्तीचा अधिकार देतो तसाच नियम युधिष्ठिर महाराजांनी पृथ्वी आणि समुद्रावर राज्य केले तेव्हा देखील अस्तित्वात होता. त्या काळी हस्तिनापुराचा राजा समुद्रासहित सर्व जगाचा एक छत्री सम्राट समजला जात असे. ही स्थिती युधिष्ठिरांचे पौत्र परीक्षित महाराज यांच्या वेळेपर्यंत टिकून होती. युधिष्ठिरांच्या कनिष्ठ भावांमध्ये पूर्ण सहकार्याची भावना होती. युधिष्ठिर एक आदर्श राजा होते आणि भगवान श्रीकृष्णाचे प्रतिनिधी या नात्याने त्यांनी पृथ्वीवर राज्य केले. लोकांवर राज्य करणारा भगवंताचा आदर्श प्रतिनिधी म्हणून त्यांची इंद्राशी तुलना करण्यात येते. इंद्र, सूर्य, चंद्र, वरुण, वायू अशा विविध देवता भगवंतांचे प्रतिनिधी म्हणून विश्वातील निरनिराळ्या लोकांवर राज्य करतात आणि त्यांच्याप्रमाणेच युधिष्ठिर महाराज भूलोकावर राज्य करीत होते. आधुनिक लोकशाहीतील राजकीय नेते जसे विशेषतः अप्रबुद्ध असतात तसे युधिष्ठिर महाराज नव्हते. त्यांना भीष्मदेवांसारख्यांकडून आणि अच्युत भगवंताकडून उपदेश मिळाला होता, म्हणून त्यांना प्रत्येक गोष्टीचे परिपूर्ण ज्ञान होते. आधुनिक काळातील शासक म्हणजे एक बाहुली आहे, कारण त्यांच्यात राजाचे सामर्थ्य नसते. जरी तो युधिष्ठिरांसारखा प्रबुद्ध असला तरी घटनात्मक नियंत्रणामुळे तो स्वतःच्या सदिच्छेने काही करू शकत नाही. आजच्या काळात पृथ्वीवर कितीतरी राज्ये दिसत आहेत. अर्थात युधिष्ठिरांची आपली स्वच्छ अशी काही विचारसरणी नव्हती. त्यांना केवळ भगवंत आणि भगवंतांचे अनिर्धिकृत प्रतिनिधी असलेले भीष्मदेव यांच्या उपदेशांचे आज्ञांचे पालन करावयाचे होते. शास्त्रात असे सांगितले आहे की प्रत्येकाने अधिकारी व्यक्तीच्या आणि भगवंतांच्या अचूक मार्गदर्शनाचे अनुसरण करावे. त्यात आपला व्यक्तिगत स्वार्थी हेतू अथवा आपणच निर्मिलेल्या विचारधारांचा त्यांना विचारधारा यांचा संबंध येऊ देऊ नये. त्यामुळे समुद्रासहित अखिल पृथ्वीवर राज्य करणे महाराज युधिष्ठिरांना अगदी सोपे झाले, कारण त्यांना लाभलेले त्यासंबंधीचे मार्गदर्शन अचूक आणि विश्वस्पर्शी होते.
जेव्हा आपण अनधिकृत अचूक मार्गदर्शन व्यवहारात उतरवू तेव्हाच पृथ्वीवर एक छत्री राज्य आणण्याची कल्पना साकार होणे शक्य आहे. अपूर्व मानव प्राणी सर्वस्पर्शी विचारधारा निर्माण करू शकत नाहीत. केवळ परिपूर्ण व अच्युत असे व्यक्तिमत्वच जगातील सर्वांसाठी सर्व ठिकाणी आचरणे शक्य होईल असा कार्यक्रम प्रदान करू शकते. थोडं राहिलं ना माताजी. कारभार एक व्यक्ती करते, अव्यक्त सरकार नव्हे. व्यक्ती निर्दोष असेल तर शासन निर्दोष असते. व्यक्ती मूर्ख असेल तर शासन मूर्खाचे नंदनवनच. हा निसर्ग नियम आहे. अशा अपरिपूर्ण किंवा अर्धवट राजांच्या अथवा राज्यकर्त्यांच्या कितीतरी कथा आपण ऐकतो. म्हणूनच प्रमुख राज्यकर्ता हा महाराज युधिष्ठिरांप्रमाणे उत्तम परीक्षितच असला पाहिजे आणि त्याची एक छत्री सत्ता सर्व जगावर चालली पाहिजे. युधिष्ठिरांसारख्या परिपूर्ण आदर्श राजछत्राखालीच विश्वाच्या एका राज्याचे स्वप्न साकार होऊ शकेल. महाराज युधिष्ठिरांसारखे राजे जगावर राज्य करीत होते आणि म्हणून जगातही त्यावेळी सुखशांती नांदत होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कामं ववर्ष पर्जन्यः सर्वकामदुघामहि सीशिचुः स्म व्रजान् गावः पयसोध स्वतिर्मुदा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. युधिष्ठिर महाराज राज्य करीत असताना मेघ लोकांना हवी तितकी पर्जन्य वृष्टी करीत असत. पृथ्वी सर्व लोकांच्या आवश्यकता पूर्णपणे भागतील इतके उत्पादन देत असे. गायी अत्यंत आनंदी असत आणि आपल्या पुष्ट कासातील दुधाने सर्व चराऊ कुरडे भिजवून टाकीत. हरे कृष्ण. वाचा नंदा माताजी. दोन झाले ना. हरे कृष्ण. दोन झाले ना माताजी. नाही तुमचे का? दोन नाही झाले, एक झाला ना. ठीक आहे. हरे कृष्ण. आर्थिक भरभराटीचे मूळ रहस्य भूमी आणि गाय यांच्याशी निगडीत आहे. माणसाच्या मुख्य आवश्यकता म्हणजे अन्नधान्ये, फळे, दूध, विविध खनिज पदार्थ, कापड, लाकूड इत्यादी होत. भौतिक शरीराच्या पोषणासाठी या गोष्टींची आवश्यकता आहे. वस्तुतः त्यासाठी माणसाला मांस, मासे किंवा लोखंडी हत्यारे आणि यंत्रे याची काही आवश्यकता नाही. युधिष्ठिर महाराजांच्या राजवटीत जगात सर्वत्र नियमितपणे पाऊस पडत असे. पाऊस ही मानवाच्या अधीन असलेली गोष्ट आहे. स्वर्गाचा राजा इंद्र हा पावसाचा नियंता आहे आणि तो परमेश्वराचा सेवक आहे. जेव्हा राजा स्वतः आणि त्याच्या आधिपत्याखालील प्रजाजन परमेश्वराच्या आज्ञांचे पालन करीत असतात तेव्हा पाऊसही योग्य प्रमाणात पडतो आणि पाऊसच भूमीवरील सर्व निरनिराळ्या उत्पादकांचे कारण असतो. असा नियंत्रित पाऊस केवळ धान्य आणि फळे यांच्या उत्पादनाचीच समृद्धी करतो असे नव्हे, तर ग्रह नक्षत्रांच्या अनुकूल योगाशी त्यांची सांगड झाली तर रत्ने व मोती यांचीही भरपूर निर्मिती होते. अन्नधान्य आणि भाज्या हे माणसे आणि पशु यांच्यासाठी पर्याप्त अन्न आहे. पुष्ट गायी भरपूर दूध देतात. दुधामुळे शक्ती आणि उत्साह वाढतो. जर भरपूर दूध, धान्ये, फळे, कापूस, रेशीम, रत्ने हे सर्व असेल तर लोकांना चित्रपटगृहे, वेश्यागृहे आणि कत्तलखाने लागतीलच कशाला? एका कोणातरी माणसाच्या लहरी खातर लक्षावधी माणसे रणांगणावर अथवा नरकतुल्य कारखान्यात पाठवून त्या संस्कृतीने समता आणि बंधुत्वता किती प्रगती समता आणि बंधुत्वात किती प्रगती केली आहे. येथे असे सांगितले आहे की जेव्हा गायी अतिशय आनंदी होत्या, आपल्या पुष्ट कासातून पाझरणाऱ्या दुधाने त्या सारी चराऊ कुरणे भिजवून टाकीत असत. अशा रीतीने पशु आनंदी होते. म्हणून कुरणातून पोटभर चारा खाऊन सुखी राहण्याची त्यांना योग्य ते संरक्षण राहण्यासाठी त्यांना योग्य ते संरक्षण नको काय? माणसांनी आपल्या स्वार्थासाठी गायींची हत्या का करावी? धान्य, फळे आणि दूध यांच्यापासून जे शंभरावरी रुचकर पदार्थ प्राप्त होतात त्यानंतर त्यावर मनुष्याने का समाधान मानू नये? निरपराध निरुपद्रवी प्राण्यांची हत्या करणारे जगभर असलेले हे कत्तलखाने कशाला हवेत? युधिष्ठिर महाराजांचे पौत्र अभिमन्युसुत परीक्षित महाराज एकदा आपल्या राज्यातून फिरत असताना त्यांना गायींची हत्या करीत असलेले काळ्या वर्णाचा मनुष्य दृष्टीस पडला. राजांनी त्याला तक्षणी पकडले आणि त्याला शिक्षा केली. प्राणी निरुपद्रवी असतात, त्यांना स्वच्छ संरक्षण करता येत नाही. मग राजाने किंवा प्रमुख शासकाने त्यांना संरक्षण द्यायला नको काय? ही मानवता आहे काय? प्राणी सुद्धा देशाचे नागरिक नाहीत काय? मग त्यांनी कत्तलखान्यातून योजनाबद्ध
मग त्यांची कत्तलखान्यातून योजनाबद्ध हत्या का व्हावी? ही समतेची, बंधुत्वाची, अहिंसेची लक्षणे आहेत काय? त्यामुळे जेथे पशूंची हत्या होते आणि पशूंहून अधम लोकांना मतदानाचा अधिकार दिला जात असतो, अशा आधुनिक, प्रगत, सुसंस्कृत तथाकथित शासन संस्थेच्या लोकशाहीच्या तुलनेत युधिष्ठिर महाराजांची एकतंत्री राजवट अत्याधिक श्रेष्ठ आहे. आपण सगळेच भौतिक निसर्गाची उत्पत्ती आहोत. भगवद्गीतेत म्हटले आहे की भगवंत स्वतः बीज प्रदाता पिता आहे आणि सर्व योनीतील प्राणीमात्रांची भौतिक प्रगती ही माता आहे. अशा रीतीने सर्व धर्म, सर्व समर्थ श्रीकृष्ण पित्याच्या कृपेने माता प्रकृतीजवळ प्राणी आणि मानवासाठी पर्याप्त अन्नसाठा आहे. मानव प्राणी दुसऱ्या सर्व प्राण्यांचा ज्येष्ठ बंधू आहे. त्याला सृष्टीचा क्रम आणि सर्व समर्थ पित्याचे धोरण समजून घेण्यासाठी प्राण्यांपेक्षा अधिक शक्तिशाली बुद्धी प्राप्त झालेली आहे. म्हणून मानवी संस्कृतीने केवळ कृत्रिम इंद्रिय तृप्तीच्या विलासी जीवनाच्या हेतूसाठी कृत्रिम हाव धरू नये व सत्तेच्या संघर्षात जगाला लोटणाऱ्या कृत्रिम आर्थिक विकासाच्या प्रयत्नामागे न लागता भौतिक प्रकृतीच्या देणग्यांवर अवलंबून राहावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुमचे 2 वाचून झाले होते का माताजी? माताजी, मला खरंच लक्षात नाही आलं. हा, तेच लक्षात नाही आलं. काही हरकत नाही हा. माताजी. हा, आता या पुढचे 2 विमल माताजी वाचतील आणि हा. त्यानंतर मग सुमन माताजी. हरे चला. कृष्ण. हा. नद्यः समुद्रा गिरयः सवनस्पती विरुधः फलन्त्योषधयः सर्वा कामं नु न वृतु तस्य वै. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. नद्या, समुद्र, डोंगर, पर्वत, वने, वेली तसेच कृतिशील औषधी वनस्पती राजाला प्रत्येक ऋतूत विपुल प्रमाणात आपला कारभार अर्पण करीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य शील प्रभुपाद द्वारे शील प्रभुपाद की जय. युधिष्ठिर महाराज वर सांगितल्याप्रमाणे अजित, अच्युत अशा भगवंताच्या संरक्षणाखाली असल्यामुळे भगवंताच्या नियंत्रणातील नद्या, समुद्र, डोंगर, वने असे सर्वच प्रसन्न होते आणि ते आपल्या वाटणीचा कारभार त्यांना समर्पित करीत. परमप्रभूच्या संरक्षणाखाली आश्रय घेणे हेच यशाचे गूढ आहे. त्यांच्या मान्यतेखेरीज काही शक्य नाही. यंत्रे, उपकरणे यांच्या साहाय्याने प्रत्येक प्रयत्न करून आर्थिक विकास घडवणे हे सर्व काही नव्हे. भगवंताची मान्यता तेथे असावी लागते, अन्यथा सर्व साधनांची उपलब्धी असूनही सर्व काही अपयशी ठरेल. देव हे यश प्राप्त होणे न होणे याचे अंतिम कारण आहे, ते सर्वात बलवत्तर आहे. युधिष्ठिर महाराजांसारखे राजे हे पूर्णपणे जाणून असतात की राजे हे जनसामान्याच्या कल्याणाची काळजी घेण्यासाठी भगवंतांनी नेमलेले प्रतिनिधी आहेत. वस्तुत राज्य भगवंताचेच आहे. नद्या, समुद्र, डोंगर, वने, वनस्पती ही काही मनुष्याची निर्मिती नाही, ती भगवंताची निर्मिती आहे आणि प्राण्यांना भगवंताच्या या धनसंपत्तीचा भगवंताच्या सेवेसाठी उपयोग करण्याची अनुमती आहे. आजची घोषणा तर अशी आहे की सर्व काही लोकांसाठी आहे, म्हणून सरकार लोकांसाठी व लोकांकडून असते. परंतु आताच्या घडीला भगवत भावना व मानवी जीवनाची पूर्णता हे लक्ष ठेवून जर नवीन मानव समाजाची निर्मिती करावयाची असेल, याला आपण ईश्वरीय साम्यवाद म्हणूया. तर जगाला पुन्हा युधिष्ठिर महाराज, परीक्षित महाराज यांच्यासारख्या आदर्श राजांचे पावलाचे अनुसरण करावे लागेल. भगवच्छेने काहीही उणीव नाही आणि त्यांचा योग्य उपयोग करून आपण मानव, प्राणी, निसर्ग यातील कोणत्याही शत्रुत्विना समाधानी जीवन जगू शकतो. भगवंतांचे नियंत्रण सर्वत्र आहे आणि भगवंत प्रसन्न झाल्यास निसर्गाचा प्रत्येक अंश संतुष्ट होईल. नद्या आपल्या भरपूर जलसंभाराने भूमी सुपीक बनवतील. सागर सुद्धा पुरेसे प्रमाणात खनिजे, मोती आणि रत्ने पुरवतील. वने पुरेसे लाकूड, वनौषधी आणि भाज्या देतील आणि ऋतू विविध फळ फुलांची अमाप निर्मिती करतील. कारखाने आणि यंत्रे यावर आधारलेली आजची कृत्रिम जीवनपद्धती केवळ थोड्याच लोकांना तथाकथित सुख देऊ शकते आणि त्यासाठी लाखो लोकांना आपल्या जीवनाचे मोल द्यावे लागते. बहुतेक सर्व जनसमुदायाची शक्ती ही कारखानदारी उत्पन्नात गुंतून पडत असल्याने नैसर्गिक उत्पन्नात मात्र अडथळे उत्पन्न होतात आणि त्या
मुळे हा बहुसंख्य समाज हा समाधीनेच राहतो. हितसंबंधी गट निसर्गाची पिळवणूक करतात आणि योग्य शिक्षणाच्या अभावी बहुसंख्य समाजही त्यांच्याच मार्गाने राहतो आणि परिणामात त्या व्यक्तीमध्ये आणि राष्ट्रामध्ये तीव्र स्पर्धा चालू राहते. या सर्वावर परमेश्वराच्या प्रशिक्षित प्रतिनिधीचे नियंत्रण नाही. या ठिकाणी तुलनात्मकतेने आपल्या राज्याच्या सुसंस्कृतीतील उणिवा लक्षात घेतल्या पाहिजेत आणि युधिष्ठिर महाराजांचे अनुकरण करून मानवाची जाणीव शुद्ध करून विसंगत गोष्टी नष्ट केल्या पाहिजेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नाधयो व्याधयः क्लेशा दैवभूतात् महेतवः अजातशत्राव भवन जंतूनां राज्ञी कर्हिचित. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. युधिष्ठिरांना कोणीही शत्रू नसल्याने त्यांच्या राज्यातील जीवांना मानसिक चिंता, शारीरिक व्याधी अथवा शीतोष्णादी कारणांमुळे होणारी पीडा यांचा त्रास कधीही झाला नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपाद की जय. मनुष्य जातीपुरते हिंसा पालनानं आणि इतर निरुपद्रवी प्राण्यांचे शत्रू होऊन त्यांची हत्या करणे हे आसुरी तत्वज्ञान आहे. या युगात निरपराध प्राण्यांविषयी शत्रुत्वाची भावना सर्वत्र आढळते. त्यामुळे निष्पाप प्राण्यांना सतत चिंता लागून राहते. या प्राण्याची प्रतिक्रिया एक प्रकारे मानवी समाजावर लादली जाते आणि परिणामात कधी माणसामाणसात, व्यक्तिश, कधी सामुदायिक तर कधी राष्ट्रात शीतयुद्धाचे वा प्रत्यक्ष युद्धाचे अनुभव सतत येत राहतात. महाराज युधिष्ठिरांच्या काळी जरी निरनिराळी मांडलिक राज्ये असली तरी आजच्या सारखी वेगवेगळी राष्ट्रे नव्हती. सर्व जग एकच होते. प्रशिक्षित राजा युधिष्ठिर महाराज हे त्यांचे प्रमुख होते आणि ते सर्व नागरिकांना चिंता, व्याधी आणि शीतोष्णादिकांची पीडा यापासून दूर ठेवण्यासाठी जपत असत. प्रजाजन केवळ आर्थिकदृष्ट्या सुखी होते असे नव्हे तर शारीरिकदृष्ट्याही सक्षम होते. त्यांना अतिनैसर्गिक शक्तीचा कोणताही उपद्रव नव्हता. इतर प्राणिमात्राच्या मनात सुद्धा वैभव नव्हता आणि त्यांना कोणत्याही प्रकारची शारीरिक व मानसिक वेदना नव्हती. बंगाली भाषेत अशी एक म्हण आहे की वाईट राजा राज्याचा नाश करतो तर वाईट गृहिणी कुटुंबाचा नाश करते. यातील सत्य येथे सुद्धा लागू पडते. राजा स्वतः निष्पाप आणि पवित्र होता. तो परमेश्वर तथा मुनिजन यांची आज्ञापालन करणारा होता. तो कोणाची शत्रू नव्हता. त्याच्या मनात कोणाविषयी वैरभावना नव्हती. तो भगवंताचा प्रामाणिक प्रतिनिधी होता आणि म्हणून तेथे भगवंताचे संरक्षण होते. अर्थात प्रजाजनाचे पालन प्रत्यक्ष परमेश्वर आणि त्यांचे अधिकृत प्रतिनिधी यांच्याकडून होत असे. तो स्वतःच पवित्र आणि परमेश्वरास मान्य नाही. तो स्वतःच्या पालकत्वाखाली असलेल्या इंद्रिय सुखांना सुखी करणार नाही. मनुष्य आणि परमेश्वर तसेच मनुष्य आणि निसर्ग यात परिपूर्ण सहकार्य असते आणि मानव ईश्वर तसेच मानव निसर्ग यातील जाणीवपूर्वक केलेले सहकार्य हे पृथ्वीवरील शांतता, सुख, समाधान आणि भरभराट आणून देते. हे युधिष्ठिर महाराजांच्या उदाहरणावरून दिसून येते. एकाने दुसऱ्याची पिळवणूक करण्याची आजची रीत ही केवळ दुःख निर्माण करील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढील 2 श्लोक सुमन माताजी. हरे कृष्ण. उषित्वा हस्तिनपुरे मासान् कतिपयान् हरी सुहृदां च विशोकाय स्वसुश्च प्रियकाम्यया. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्ण आपल्या नातेवाईकांना सांत्वना देण्यासाठी आणि बहीण सुभद्रा हिला प्रसन्न करण्यासाठी काही महिने हस्तिनापूर नगरातच राहिले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य कुरुक्षेत्रातील लढाई संपल्यावर आणि युधिष्ठिर महाराज राजसिंहासनावर आरूढ झाल्यावर भगवान श्रीकृष्ण द्वारकेला परतणार होते. परंतु युधिष्ठिर महाराजांच्या विनंतीला मान देण्यासाठी आणि भीष्मदेवांविषयीची विशेष कृपा प्रकट करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण पांडवांच्या राजधानीत हस्तिनापूरमध्येच थांबले. यामागे शोकाकुल युधिष्ठिर महाराजांचे सांत्वन करण्याचा आणि आपली बहीण सुभद्रा हिलाही प्रसन्न करण्याचा हेतू होता.
सुभद्रेचे विशेषपणे सांत्वन करणे आवश्यक होते, कारण तिचा एकमेव पुत्र युद्धात मारला गेला होता. त्याचा नुकताच विवाह झालेला होता. आता अभिमन्यूच्या मागे परीक्षिताची माता उत्तरा राहिली होती आणि आपल्या भक्तांना कोणत्याही प्रकारे प्रसन्न करणे भगवंतांना आवडते. त्यांचे विशुद्ध भक्तच केवळ त्यांच्या नातेवाईकांची भूमिका वठवू शकतात. भगवान परिपूर्ण आहेत. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आमन्त्र्य चाभ्यनुज्ञातः परिष्वज्याभिवाद्यतम् आरुरोह रथम कैश्चित परिष्वक्तो भिवादितः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवंतांनी निघण्याची अनुमती मागितल्यानंतर युधिष्ठिरांनी ती मान्य केली. भगवंतांनी आदरपूर्वक चरण स्पर्श करून त्यांना प्रणाम केला. युधिष्ठिरांनी त्यांना आलिंगन दिले. अनेकांनी त्यांना आलिंगन व दंडवत प्रणाम केला. नंतर ते रथारूढ झाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य. युधिष्ठिर महाराजांचे महाराज श्रीकृष्णांचे आतेभाऊ होते. म्हणून ते जेव्हा भगवान जाण्यास निघाले तेव्हा युधिष्ठिरांच्या चरणी त्यांनी स्पर्श करून त्यांनी वंदन केले. युधिष्ठिरांनाही आपले कनिष्ठ बंधू म्हणून त्यांना आलिंगन दिले. श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत असल्याची युधिष्ठिरांना जाणीव होते. आपल्याला लहान समजून कोणी भक्त वडीलपणाच्या नात्याने जेव्हा त्यांच्यावर प्रेम करतो तेव्हा भगवंतांना त्यात सुखच वाटते. वस्तुतः त्यांच्यापेक्षा कोणीही मोठा नाही आणि बरोबरीचाही नाही, परंतु भक्तांच्या द्वारे त्यांना लहानपणाची वागणूक मिळते तेव्हा त्यांना सुख होते. या सर्व त्यांच्या दिव्य लीला आहेत. निराकारवाद्यांच्या भगवंतांच्या भक्तांनी अशा संपन्न केलेल्या दिव्य भूमिकांमध्ये कधीही प्रवेश होणे शक्य नसते. पश्चात भीम व अर्जुन समवयस्क होते म्हणून त्यांनी भगवंतांना आलिंगन दिले. नकुल व सहदेव हे भगवंतांच्या पेक्षा लहान होते म्हणून भगवंतांना त्यांनी प्रणाम केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कोण वाचणार आहे त्यांनी हँड रेस करून ठेवा. हरे कृष्ण. हा चालेल. हरे कृष्ण. सुभद्रा द्रौपदी कुंती विराटतनया तथा गांधारी धृतराष्ट्रश्च युयुत्सु गौतमो वृकोदरश्च धौम्यश्च स्त्रियो मत्स्यसुतादयः न सेहिरे विमुह्यन्तो विरहं शारंगधन्वनः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्यावेळी सुभद्रा, द्रौपदी, कुंती, उत्तरा, धृतराष्ट्र, युयुत्सु, कृपाचार्य, नकुल, सहदेव, भीमसेन, धौम्य आणि सत्यवती इत्यादी सर्वजण जणू मूर्छित झाले. भगवान श्रीकृष्णांचा विरह सहन करणे त्यांना शक्य नव्हते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य. भगवान श्रीकृष्णांची ओढ जीवांना, विशेषतः त्यांच्या भक्तांना इतकी असते की त्यांचा विरह सहन करणे हे त्यांना अशक्यच असते. मायाशक्तीच्या बंधनातील जीव परमेश्वराला विसरतो, अन्यथा हे अशक्य आहे. या वियोगाची वेदना वर्णन करून सांगणे शक्य नाही. भक्तांनाच केवळ त्याची कल्पना येऊ शकेल. वृंदावनातून भगवान निघून गेले आणि तेथील निष्पाप ग्रामीण गोपकुमार, कुमारी, स्त्री, पुरुष इतर सर्वांना त्याचा आघात जन्मभर सोसावा लागला. त्यातल्या त्यात सर्वात लाडकी गोपकन्या राधा राणी हिची विरह वेदना तर वर्णनातीतच आहे. सूर्यग्रहणाच्या निमित्ताने एकदा ते सर्वजण कुरुक्षेत्री आले होते तेव्हा त्यांना व्यक्त केलेली भावना हृदयाला भेदून जाते. परमेश्वराच्या या दिव्य भक्तांच्या गुणवत्तेत निश्चितच अंतर असतो, परंतु कोणी एकदा भगवंताच्या संपर्कात आला, मग प्रत्यक्ष संबंधामुळे असो व अन्य काही असो, तर त्याला भगवंतांपासून एक क्षणी दूर होणे शक्य नसते. शुद्ध भक्तांची वृत्ती ही अशी असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्संगात मुक्त दुस्संगो हातुं नोत्सहते बुधः कीर्त्यमानं यशो यस्य सत्कृदा कर्ण्यरोचनम् तस्मिन्यस्तधीयः पार्था
सहेरन्विरहं कथं दर्शन स्पर्श संलाप शयनासन भोजनै. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सद्भक्तांच्या संगतीत राहून ज्यांनी भगवत स्वरूपाचे आकलन केले आहे आणि दुष्ट ऐहिक संगतीपासून जे मुक्त झाले आहेत, अशा लोकांनी एकदा जरी भगवद्य शोगान ऐकले तरी ते आवडते यशोगान पुन्हा पुन्हा श्रवण करण्याचे ते कधीही टाळत नाहीत. असे असताना त्या भगवंतांची समोरासमोर भेट घेऊन, स्पर्श करून, त्यांच्याशी संभाषण करून, त्यांच्या सहवासात बसून, भोजन आणि निद्रा घेऊन, घनिष्ठ सहवासाने आपल्या बुद्धीचा त्यांच्याच ठिकाणी न्यास केला तर ते पांडव त्यांचा विरह कसा सहन करू शकतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: आपल्या वरिष्ठांची सेवा करणे ही जीवाची स्वरूप स्थिती आहे. आपल्या इंद्रियांची तृप्ती करण्याचा विविध अवस्थेतून जाताना त्याला भ्रमात्मक मायाशक्तीची आज्ञा, बंधने पाळावीच लागतात. आपल्या इंद्रियांची सेवा करताना तो कधी कंटाळा करत नाही. समजा कधी कधी तो थकलास तरीही भ्रमात्मक मायाशक्ती आपल्या आज्ञांचे पालन त्याच्याकडून बळात करून घेते आणि त्याला समाधान मिळू देत नाही. या इंद्रिय तृप्तीच्या उद्योगाला कधी अंतच नाही. बद्ध जीव त्यातून मुक्तीची आशा सोडून दास्यत्वात गुंतून पडतो. यातून मुक्ती केवळ शुद्ध भक्तांच्या संगतीनेच मिळू शकते. सत्संगतीने जीवाला आपल्या दिव्य स्वरूपाची जाणीव क्रमाक्रमाने होते. त्यामुळे त्याला हे कळू लागते, आपले शाश्वत कार्य भगवंताची सेवा करणे हे आहे. आपल्या इंद्रियांच्या वासना, क्रोध इत्यादींची तृप्ती करणे नव्हे, तर त्यावर विजय मिळवणे हे आहे. मैत्री, सामाजिकता, प्रेम इत्यादी वासनेचीच विविध रूपे आहेत. गृह, देश, कुटुंब, समाज, संपत्ती यातून निघणाऱ्या सर्व उपकल्पना या सर्व भौतिक बंधनालाच कारण आहेत. त्रिविध ताप तेथे असतात. शुद्ध भक्तांच्या सहवासाने आणि विनम्रतेने त्यांच्याकडून श्रवण केल्याने ऐहिक सुखोपभोगाची विषयाची आसक्ती शिथिल होत जाते आणि परमेश्वराच्या दिव्य लीला श्रवण करण्याची ओढ लागते. एकदा असे झाले की मग या प्रवृत्ती स्फोटक दाहक शक्तीप्रमाणे अविरतपणे वाढतच जातात. असे म्हटले आहे की भगवान श्रीहरीचे दिव्य रूप परम आकर्षक आहे आणि प्रत्यक्षात भौतिक बंधनातून मुक्त झालेले तथा स्वरूप साक्षात्काराने आत्मसंतुष्ट झालेले आत्माराम देखील त्यांचे भक्त होतात. अशा स्थितीत त्यांचे नित्य सहचर असणाऱ्या पांडवांची स्थिती त्यावेळी काय झाली असेल याची आपण कल्पना करू शकतो. भगवंतांच्या नित्य सान्निध्यात असल्याने त्यांच्या मनातील भगवंताविषयी इतकी तीव्र ओढ इतकी तीव्र होती की त्यांना भगवंतांच्या विरहाची कल्पना सहन होत नव्हती. भगवंतांचे रूप, गुण, नाम, कीर्ती, लीला इत्यादीद्वारे त्यांचे स्मरण करण्याची अनन्य भक्ताला एवढी तीव्र ओढ लागते की त्यामुळे भौतिक जगातील रूपे, गुण, यश, अन्य कार्ये त्यांचा त्याला पूर्ण विसर पडतो आणि परिपक्व संगतीमुळे क्षणभरी तो भगवंताच्या संगतीतून दूर जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचे 2 मिनल माताजी, त्यापुढे मग अलका माताजी आणि त्यानंतर वर्षा माताजी. हरे कृष्ण. सर्वे ते नैमिषैरक्षै स्तमनुद्रुतचेतसः वीक्षन्तः स्नेहसंबंधा विचेलुस्तत्र तत्रः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवंतांच्या ओढीने त्यांची अंतःकरणे अगदी द्रवून गेली होती. ते निर्निमिष नेत्रांनी भगवंतांकडे पाहत होते आणि उगीच इकडून तिकडे गोंधळून गेल्यासारखे फिरत होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद द्वारा तात्पर्य: भगवान श्रीकृष्णांचे प्राणीमात्रांना आकर्षण असणे स्वाभाविक आहे, कारण ते नित्यातील प्रमुख नित्य आहेत. नित्यो नित्यानाम, ते सर्व नित्यांचे एकमेव पालक आहेत.
कठ उपनिषदात हे सांगितलेले आहे आणि भगवंतांच्या मायाशक्तीच्या आवरणाने वर्तमान अवस्थेत विस्मृत झालेला भगवंतांसोबतचा आपला शाश्वत संबंध पुनर्स्थापित करून जीव शाश्वत शांती आणि समृद्धी मिळवू शकतो. या संबंधांची यत्किंचित जरी उजळणी झाली तरी तेवढ्याने बद्धजीव मायेच्या भ्रमातून सुटतो आणि भगवंतांच्या सहवासासाठी वेडावून जातो. हा सहवास भगवंतांच्या साक्षात संबंधातून तर मिळतोच, पण त्यांचे नाव, कीर्ती, रूप आणि गुण यांच्या स्मरणानेही तो प्राप्त होतो. सत्संगतीद्वारे श्रवण भक्ती करून पूर्णावस्थेत कसे जावे हे बद्ध जीवाला भागवत शिकविते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. न्यरू न्यरूनन निरुंध एक मिनिट. हा न्यरूधन न्यरूधन्नु हा दगलद्बाष्प मौत्कंठ्या देवकी सुते निर्यात्यगारान्नु भद्रमिती स्याद्बांधव स्त्रिया. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्रीकृष्णांच्या काळजीने डोळे अश्रूंनी भरलेल्या अवस्थेत आप्त स्त्रीवर्ग राजवाड्याच्या बाहेर आला. त्यांनी आपले अश्रू मोठ्या कष्टाने आवरले. त्यांना भय वाटले की श्रीकृष्णांच्या जाण्याच्या प्रसंगी हे अश्रू काही अपशकुन करतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद द्वारा तात्पर्य. हस्तिनापुरातील राजवाड्यात शेकडो स्त्रिया होत्या. त्या सर्वांना श्रीकृष्णांवरती प्रेम होते. त्या सर्व जणी श्रीकृष्णांच्या आप्तही होत्या. त्यांनी जेव्हा पाहिले की भगवान आता हा राजवाडा सोडून द्वारकेला जावयास निघाले आहेत, तेव्हा त्यांना चिंता वाटू लागली आणि नेहमीप्रमाणे त्यांच्या गालांवरून अश्रू ओघळू लागले. पण त्याच वेळी त्यांना असेही वाटत होते की अशा वेळी अश्रू येण्याने भगवंतास अपशकुन होईल, म्हणून त्यांनी ते थांबविण्याचा प्रयत्न केला. तथापि अश्रू तर थांबता थांबेनात. त्यामुळे त्यांनी आपले गालावरचे अश्रू पुसले. त्यांची हृदये धडधडू लागली. कुरुक्षेत्रातील युद्धामध्ये जे वीर मृत्यू पावले होते त्यांच्या पत्न्या व सुना या तर भगवान श्रीकृष्णांसमोर प्रत्यक्ष आल्याच नाहीत, पण त्यांनाही श्रीकृष्णांसंबंधी व त्यांच्या थोर पराक्रमासंबंधी ऐकून माहिती होती. त्याही त्यांच्या संबंधीच चिंतन करीत असत. त्यांचे नाव, त्यांची कीर्ती या संबंधीच बोलत असत. त्यामुळे श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष सहवासात असलेल्या लोकांप्रमाणे त्यांनाही श्रीकृष्णांची ओढ लागली. प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्ष असो, जो कोणी श्रीकृष्णांसंबंधी चिंतन करतो, बोलतो किंवा त्यांची आराधना करतो, तो श्रीकृष्णांकडे आकृष्ट होतो. भगवान श्रीकृष्ण हे पूर्ण असल्याने त्यांचे नाव, रूप, गुण यात काही अंतर नाही. भगवंतांसंबंधी बोलण्याने, ऐकण्याने अथवा त्यांचे केवळ स्मरण करण्याने आपले श्रीकृष्णांशी असलेले आंतरिक संबंध हृदयात पुनरुज्जीवित करता येतात. आध्यात्मिक सामर्थ्याने ही गोष्ट घडून येते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मृदंग शंख भैर्यश्च वीणा पणव गोमुखाः धुंदुर्यानक घंटाद्या नेदुंदुभयस्तथा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान जेव्हा हस्तिनापुरातील राजवाड्यातून बाहेर पडत होते तेव्हा विविध प्रकारचे ढोल, मृदंग, नगारे, धुंदुरी आणि दुधुंबी तसेच विविध प्रकारच्या बासऱ्या, वीणा, गोमुख, भेरी इत्यादी वाद्ये त्यांच्या सन्मानार्थ एकदम वाजू लागली. हरे कृष्ण. प्रासाद शिखरा रूढा कुरुर्नार्यो दिदृक्षया वुवृषु कुसुमै कृष्णं प्रेमव्रीडा स्मिते क्षणाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्णांना पाहण्याच्या इच्छेने कुरुवंशातील स्त्रिया राजप्रसादाच्या शिखरांवर चढून गेल्या आणि प्रेमळ लज्जायुक्त स्मित करीत त्यांनी भगवंतांवर फुलांचा वर्षाव केला. अलका माताजी. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. तात्पर्य. श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. लज्जा ही स्त्रियांना निसर्गाने दिलेली एक विशेष देणगी आहे. लज्जेने ती पुरुष वर्गाच्या आदरास पात्र होती. लज्जा काळात
पूर्वी सुद्धा पाळली जात होती. काही अल्पबुद्धीचे लोक असे म्हणतात की स्त्रियांना पुरुषांपासून वेगळे राखण्याची पद्धत ही भारतात मुसलमानी राजवटीनंतर रूढ झाली. परंतु त्यांनी जगाचा इतिहास अभ्यासिलेला नसतो. आता महाभारत काळातील हा प्रसंग निर्विवाद रीतीने सिद्ध करीत आहे की राजघराण्यातील स्त्रिया काटेकोरपणे पडदा पद्धत पाळत असत. त्यामुळे पुरुषांची मिसळण्यावर बंधने येतात आणि भगवान श्रीकृष्ण आणि इतर मंडळी ज्या ठिकाणी होते तेथे उघड्या स्थानी न येता त्या राजस्त्रिया प्रासादाच्या शिखरावर गेल्या आणि श्रीकृष्णासंबंधीचा आपला आदर त्यांनी व्यक्त केला. येथे असे स्पष्ट सांगितले आहे की त्या स्त्रिया स्मित करीत होता, पण त्यावर लज्जेचे नियंत्रण होते. ही लज्जा निसर्गाने स्त्रियांना दिलेले एक वरदान आहे. त्यामुळे त्यांचे सौंदर्य आणि त्यांची प्रतिष्ठा वाढते. मग त्या सामान्य घरातील का असेनात अथवा रूपाने तितक्याशा आकर्षकही नसतील. आपणास याचा दैनंदिन जीवनात अनुभव घेता येतो. एखादी झाडलोट करणारी स्त्री सुद्धा आपली स्त्री सुलभ लज्जा व्यक्त करून आदरणीय पुरुषांकडून आदर मिळवू शकते आणि पथावरून अर्धनग्न अवस्थेत फिरणाऱ्या स्त्रीला हा आदर कसा मिळेल? पण एखादी लज्जाशील कर्मचारी स्त्री मात्र असा आदर मिळवते. भारतीय साधू संतांच्या धारणेप्रमाणे मानवी संस्कृतीने मनुष्याला मायेच्या बंधनातून मुक्त केले पाहिजे. स्त्रीच्या पार्थिव शरीराचे सौंदर्य हाही भ्रमच नाही काय? कारण शरीर हे शेवटी पृथ्वी, आप, तेज, वायू यांचेच बनलेले नाही काय? पण या पार्थिव शरीरात जिवंत स्फुल्लिंग आहे म्हणून ते सुंदर दिसते. एखाद्या मातीच्या बाहुलीकडे कोणाचे लक्ष जाते काय? अगदी लोकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी म्हणून कौशल्य सर्वस्व ओतून केलेली असली तरी तिच्याकडे कोणी पाहत नाही. मृत शरीरात सौंदर्य नसते, कारण कोणाही सौंदर्यवतीचे मृत शरीर मनुष्य स्वीकारित नाहीत. म्हणून असा निष्कर्ष निघतो की आत्मसौंदर्यामुळे बाह्य शरीर सौंदर्य मन आकर्षून घेते. वैदिक ज्ञान आपल्याला खोट्या सौंदर्याकडे आकृष्ट होऊ नका असे सांगते, त्यापासून परावृत्त करते. परंतु आपण सध्या अज्ञानाच्या अंधकारात आहोत. त्यामुळे वैदिक संस्कृती मर्यादित प्रमाणात स्त्री पुरुषांच्या मिसळण्याला मोकळीक देते. ती म्हणते की स्त्री अग्नीसारखी आहे आणि हा पुरुष लोण्यासारखा आहे. अग्नीच्या सहवासात लोणी वितळणारच, म्हणून त्यांना आवश्यक पुरते एकत्र आणले पाहिजे. लज्जा हे या अनिर्बंधपणे मिसळण्यावरचे बंधन आहे. ही निसर्गाची देणगी आहे, तिचा उपयोग हा केलाच पाहिजे. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. सीतात पत्रम जग्राह मुक्तादाम विभूषितम रत्नदंडम गुडाकेशः प्रियः प्रियतमस्यः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्रेष्ठ योद्धा, निद्रेला जिंकणारा आणि सर्वांच्या लाडक्या भगवान श्रीकृष्णांचा जीवलग मित्र असा जो अर्जुन, ज्याने त्यावेळी छत्र धरले होते, त्या छत्राची मूठ रत्नखचित होती आणि त्यावर झालर लावून मोती जडवलेले होते. हरे कृष्ण. तात्पर्य. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. त्या काळी राजवंशातील समारंभात सोने, हिरे, मोती, रत्ने इत्यादींचा उपयोग होत असे. त्या सर्व वस्तू निसर्गाची देणगी म्हणून मिळतात आणि जेव्हा मानव आवश्यकतेच्या नावाखाली अनावश्यक वस्तूंच्या उत्पादनात आपल्या अमूल्य वेळेचा अपव्यय करीत नाहीत, तेव्हा परमेश्वराच्या आज्ञेने भूमी, सागर इत्यादी ठिकाणी त्यांची उत्पत्ती होते. औद्योगिक प्रगतीच्या नावाखाली लोक आता सोन्या, चांदीच्या, तांब्या, पितळेच्या भांड्यांऐवजी प्लॅस्टिकची भांडी उपयोगात आणीत आहेत. ते शुद्ध तुपाऐवजी वनस्पती तुपासारख्या निकृष्ट पदार्थाचा उपयोग करू लागले आहेत आणि 25% लोक आश्रयहीन होऊन उघड्यावर राहत आहे. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. आता पुढचे 2 श्लोक वर्षा माताजी आणि त्यानंतर सुमन माताजी. हरे कृष्ण. उद्धवः सात्यकीश्चैव व्यजने परमाद्भुते विकीर्यमाणः कुसुमै रेजे मधुपती पथी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. उद्धव आणि सात्यकी सुशोभित पंख्यांनी भगवंतांना वारा घालीत होते. रथारूढ श्रीकृष्णांवर चोहीकडून पुष्पवृष्टी होत होती. फुलांच्या आसनावर बसलेले मधुपती मार्गावरून पुढे प्रस्थान करण्यास सांगत होते. हरे कृष्ण.
अश्रूयन्त्याशिषः सत्या तत्र तत्र द्विजेरिताः नानुरूपाश्च निर्गुणस्य गुणात्मनः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. ब्राह्मणांनी भगवंतांना दिलेले आशीर्वाद जिकडे तिकडे ऐकू येत होते. ते आशीर्वाद योग्यही नव्हते आणि अयोग्यही नव्हते. ते सर्व आशीर्वाद मानव सदृश भूमिका करणाऱ्या परम सत्यासाठी होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य त्या ठिकाणी पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णास उद्देशून उच्चारलेल्या आशीर्वचनांचे ध्वनी ऐकू येत होते. हे आशीर्वाद या अर्थाने योग्य होते की भगवान आता मानव सदृश भूमिका पार पाडित होते. ते युधिष्ठिरांचे मामेबंधू होते. तसेच त्या अर्थाने अयोग्य होते की भगवान पूर्ण आहेत आणि त्यांना कोणत्याही प्रकारच्या भौतिक नातेसंबंधाशी काहीही कर्तव्य नाही. ते निर्गुण आहेत, अर्थात त्यांच्या भौतिक स्वरूपाचे गुण नाहीत. ते अनंत दिव्य गुणांनी परिपूर्ण आहेत. दिव्य जगतात कोणत्याही प्रकारे विसंगती नसते. तथापि या सापेक्ष अशा भौतिक जगात मात्र प्रत्येक गोष्टीला तत्सम विरोधी गोष्ट असतेच. या सापेक्ष जगात पांढरा म्हणजे काळ्याचा विरोधी, परंतु दिव्य जगात काळे व पांढरे यात काही अंतर नाही. म्हणून विद्वान ब्राह्मणांनी उच्चारलेली आशीर्वचने पूर्णतम व्यक्तीसंबंधी विसंगत दिसतात, परंतु ज्या अर्थी ती पूर्ण व्यक्तित्वाकरिता उच्चारलेली आहेत त्या अर्थी त्यांच्यात विसंगती नसून ती दिव्य स्वरूप रूपे आहेत. ही गोष्ट या उदाहरणावरून स्पष्ट होईल. श्रीकृष्णांचे कधी कधी चोर म्हणून वर्णन करण्यात येते. ते त्यांच्या शुद्ध भक्तामध्ये माखन चोर नावाने प्रसिद्ध आहेत. बालपणी ते वृंदावनात घराघरातून दही, लोणी यांची चोरी करीत. त्यामुळे तेव्हापासून ते चोर म्हणून प्रसिद्ध झाले. परंतु अशी चोर म्हणून प्रसिद्धी असून सुद्धा त्यांची पूजा होते. या जगात तर चोराला शिक्षा होते. त्याची स्तुती केली जात नाही. ते पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत आणि म्हणून प्रत्येक गोष्ट त्यांना लागू पडते. त्यांच्या ठिकाणी अशा परस्पर विसंगती असून सुद्धा ते पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनोन्यमासित संजल्प उत्तम श्लोक चेतसाम कौरवेंद्र पुरस्त्रीणाम सर्वश्रुती मनोहरहा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. उत्कृष्ट काव्यांनी ज्या भगवंतांची स्तुती गायली जाते त्या भगवंतांच्या दिव्य गुणांच्या चिंतनात हस्तिनापूर नगरीतील प्रासादांवर उभ्या असणाऱ्या त्या स्त्रियांची अंतःकरणे मग्न झाली होती. त्या त्यांच्याच संबंधी बोलत होत्या. त्यांचे बोलणे वैदिक सूक्ताहूनही अधिक रमणीय वाटत होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण हेच संपूर्ण वैदिक वाङ्मयाचे लक्ष असल्याचे भगवद्गीतेत म्हटले आहे. वेद, रामायण, महाभारत यात भगवंताचे यश गायले गेले आणि भागवतात विशेष करून परम भगवंताचे प्रत्यक्ष यश गायले गेले आहे. म्हणून कुरुवंशाच्या राजधान्यातील प्रसादांच्या गच्चीवरील स्त्रिया जेव्हा श्रीकृष्णाविषयी बोलत होत्या तेव्हा त्यांचे बोलणे श्रुती मंत्रापेक्षाही अधिक सुखकर होते. भगवंताच्या स्तुतीचे कोणतेही वचन अथवा गीत हे श्रुती मंत्रच आहे. गौडीय संप्रदायाच्या आचार्यापैकी नरोत्तम दास ठाकूर यांनी साध्या सोप्या बंगाली भाषेत काही गीते रचली आहेत. त्या संबंधात त्याच संप्रदायाचे आणखी महान व विद्वान आचार्य विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांचा असा अभिप्राय आहे की नरोत्तम दास ठाकूरांची गीते ही वैदिक मंत्राच्या तोडीची आहेत आणि याचे कारण त्यांचा विषय भगवान हाच आहे. भाषेला महत्त्व नसते, महत्त्व असते ते विषयाला. भगवन लीलाच्या चिंतनात मग्न झालेल्या असत्या स्त्रियांच्या अंतःकरणात वैदिक ज्ञानाचा अनुभवच भगवत कृपेने उदित झाला. त्यामुळेच त्या स्त्रिया जरी संस्कृत भाषा अथवा इतर विद्यामध्ये महान पंडिता नसल्या तरी त्यांचे साधे बोलणे सुद्धा वैदिक सूक्तापेक्षाही आकर्षक ठरले. वैदिक सूक्ते काही वेळा भगवंताचा निर्देश अप्रत्यक्षपणेच करतात, परंतु स्त्रियांचे ते संभाषण तर प्रत्यक्षात भगवंताच्या संबंधी होते आणि त्यामुळे ते अंतःकरणास अधिक प्रसन्न करणारे होते. थोडक्यात त्या स्त्रियांचे बोलणे हे विद्वान ब्राह्मणांच्या आशीर्वादापेक्षा अधिक मोलाचे होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सवैकिलायं पुरुषः पुरातनो य एक आसीद विशेष आत्मनि अग्रे गुणेभ्यो जगदात्मनीश्वरे
निमिलित आत्मन निशिसुप्त शक्तिषु. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्या बोलत होत्या, हेच ते आदी पुरुषोत्तम. आम्ही निश्चितपणे त्यांचे स्मरण करतो. त्या त्रिगुणात्मक सृष्टीच्या निर्मितीपूर्वी तेच एक अस्तित्वात होते. रात्रीच्या वेळी ज्याप्रमाणे सर्व शक्ती निद्रेत विश्राम पावतात, त्याप्रमाणे सर्व प्राणी मात्रे अंततः त्यांच्यात विलीन होतात. हरे कृष्ण. सुमन हरे माताजी. स्क्रोल करा जरा. हरे कृष्ण. तात्पर्य. व्यक्त जगाच्या प्रलयाचे दोन प्रकार आहेत. प्रत्येक किती आहे ते 432 दशलक्ष 432 बहुतेक. दशलक्ष वर्षानंतर ब्रह्मदेव झोपी जातात. तेव्हा एका प्रकारचा प्रलय होतो. ब्रह्मदेवांचे आयुष्य जेव्हा संपते तेव्हा ब्रह्मदेवांचे आयुष्य त्यांच्या कालगणनेप्रमाणे 100 वर्ष आहे. अर्थात गणित शास्त्राप्रमाणे 864 लाख गुणिले 30 गुणिले 12 गुणिले 100 इतकी सौर वर्ष झाल्यानंतर अखिल विश्वाचा पूर्ण प्रलय होतो. या दोन्ही प्रलयात भौतिक शक्ती जे महत्त्व व तटस्थ शक्ती जे जीवतत्व भगवंतांच्या पुरुष रूपात विलीन होतात. पुढील सृष्टीच्या सृजनाचा काळ येईपर्यंत ते भगवंतांच्या देहात निद्रित अवस्थेत राहतात. सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचा हा क्रम आहे. भगवान आपल्या ठिकाणी लय पावलेल्या प्रकृतीच्या 3 गुणांना चालना देतात आणि या गुणांच्या क्रिया प्रतिक्रियांमुळे विश्व निर्मितीची प्रक्रिया प्रारंभ होते. त्यासाठी येथे म्हटले आहे की मूळ प्रकृतीच्या गुणांना चालना मिळण्यापूर्वी भगवंतांचे अस्तित्व होते. श्रुती मंत्रात असे म्हटले आहे की सृष्टीच्या निर्मितीपूर्वी भगवान श्रीकृष्ण यांचेच केवळ अस्तित्व होते. ब्रह्मदेव, शिव किंवा अन्य देवता या कोणीही नव्हत्या. विष्णू म्हणजे महाविष्णू ते कारण समुद्रात पौडलेले असतात. त्यांच्या श्वासोश्वासातून अनेक ब्रह्मांडे बीज रूपाने निर्माण होतात आणि प्रत्येक ब्रह्मांडाचा क्रमाने विकास होत जाऊन त्या प्रत्येकाला असंख्य ग्रह लोकांचा समावेश असलेल्या प्रचंड ब्रह्मांडाचे स्वरूप प्राप्त होते. एखाद्या वटवृक्षाच्या बीजापासून असंख्य वटवृक्ष निर्माण व्हावे त्याप्रमाणे ही बीज रूपातील ब्रह्मांडे विस्तार पाहून प्रचंड आकार धारण करतात. महाविष्णू हे भगवान श्रीकृष्णांचे स्वांश रूप आहे. त्यांनाच प्रथम पुरुष अवतार असे म्हणतात. ब्रह्मसंहितेत म्हटले आहे की मी आदिपुरुष भगवान गोविंदांना सादर प्रणाम करतो. महाविष्णू त्यांचेच कलाविशेष स्वांश रूप आहेत. त्यांच्या दिव्य शरीराच्या रोम छिद्रातून असंख्य ब्रह्मांडे उत्पन्न होतात आणि या ब्रह्मांडात त्यांच्या दिव्य शरीराच्या रोम छिद्रातून असंख्य ब्रह्मांडे उत्पन्न होतात आणि ब्रह्मांडातील प्रमुख ब्रह्मदेव केवळ त्यांच्या उच्छवास कालापर्यंत जीवित राहतात. ब्रह्मसंहिता 5.58. या दृष्टीने पाहता गोविंद किंवा श्रीकृष्ण हे महाविष्णूंचेही आदिकारण आहेत. हस्तिनापुरातील स्त्रिया वैदिक सत्य बोलत होत्या. याचा अर्थ त्यांनी ते अधिकारी व्यक्तींकडून ऐकले असले पाहिजे. अशा ह्या इंद्रियातील दिव्य विषयांच्या बाबतीत योग्य अधिकारी व्यक्तीच केवळ त्यांना ज्ञान देऊ शकतात. अन्य कोणताही पर्याय नाही. ब्रह्मदेवांची 100 वर्षे उलटली की जीव आपोआपच श्री महाविष्णूंच्या देहात विलीन होतात. परंतु याचा अर्थ असा नव्हे की प्रत्येक जीवाचे स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र ओळख नाहीसे होते. जीवाचे स्वतंत्र अस्तित्व असतेच आणि भगवंतांच्या इच्छेने जेव्हा नवीन सृजनाची वेळ येते तेव्हा या सुप्त निष्क्रिय जीवांना पुन्हा त्यांच्या गतिविधीसाठी मोकळे केले जाते आणि मागील अंकावरून पुढे चालू याप्रमाणे त्यांचे जीवन पूर्वीपासून पुढे चालू होते. त्याला सुप्तोत्थित न्याय म्हणतात. अर्थात झोपेतून उठायचे आणि पुन्हा आपापल्या दिनक्रमामध्ये घडून जायचे. मनुष्य झोपेत स्वतःला विसरून गेलेला असतो. कारण आपण कोण, आपले कर्तव्य काय किंवा दिवसाच्या शतावधी घटना सर्व काही तो विसरलेला असतो. तथापि जाग येताच त्याला आपल्या कामाची आठवण होते
आणि तो आपल्या कर्तव्यामध्ये स्वतःला संलग्न करून घेतो. जीव सुद्धा प्रलय काळामध्ये महाविष्णूंच्या देहात असतो. देहात असेच विलीन होऊन राहिलेले असतात. नवीन सृष्टीची वेळ आली की ते जागे होतात व आपली अपूर्ण अपूर्ण कार्य करू लागतात. भगवद्गीतेत यास दुजोरा मिळतो. 8.18 ते 20. ही निर्माण शक्ती काम करू लागण्यापूर्वी ही परमेश्वराचे अस्तित्व असतेच. परमेश्वर ही काही माया शक्तीची निर्मिती नव्हे. त्यांचे शरीर पूर्णपणे आध्यात्मिक आहे व त्यांच्यात आणि त्यांच्या शरीरात काही अंतर नाही. सृष्टीच्या निर्मितीपूर्वी ते आपल्या धामात राहतात आणि धाम पूर्ण आणि अद्वय असे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स एव भूयो निजवीर्यचोदितां स्वजीव मायां प्रकृतिं श्रीसृक्षतीम् अनामरूपात्मनि रूपनामनि विदित्समानो अनुससार शास्त्रकृत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवंतांना नंतर पुन्हा अशी इच्छा झाली की आपले विभिन्न अंश असणाऱ्या जीवांना नामे व रूपे द्यावीत. म्हणून त्यांनी आत्म्यांना भौतिक प्रकृतीच्या स्वाधीन केले. भगवंतांच्या सामर्थ्यानेच भौतिक प्रकृती पुनर्निर्मिती करू शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य. सर्व जीव मात्रे हे भगवंतांचे विभिन्न अंश आहेत. त्यांचे प्रकार 2 आहेत. नित्यमुक्त, नित्यबद्ध. नित्यमुक्त जीव भगवंतांच्या दिव्य शाश्वत निवासस्थानी भगवंतांची प्रेमाची देवाणघेवाण करीत त्यांच्या सेवेत संलग्न असतात. परंतु नित्यबद्ध जीवांना त्यांच्या परमपित्याविषयी बंडखोर वृत्तीत सुधारणा घडवून आणण्यासाठी बाह्य शक्तीचा मायेच्या नियंत्रणाखाली ठेवले जाते. बद्ध जीवांच्या मनात परमेश्वराविषयीचा एक उर्मटपणाचा भाव असतो. त्याचे निराकरण करण्यासाठी त्यांना मायाशक्तीचे स्वाधीन केले जाते. या नित्यबद्ध जीवांना आपण परमेश्वराचे अंश आहोत याचे पूर्णपणे विस्मरण झालेले असते. मायाशक्तीमुळे आपण जडोत्पन्न आहोत असा त्यांना भ्रम उत्पन्न होतो. अशा रीतीने ते या भौतिक जगात सुखी होण्यासाठी अनेक योजना आखण्यात गर्क झालेले असतात. आपल्या योजना आखण्यात ते आनंदाने मग्न असतात. परंतु परमेश्वराच्या इच्छेने एका विशिष्ट कालावधीनंतर त्या योजना लय पावतात व वर सांगितलेच आहे. भगवद्गीतेतही ते पुष्ट केले आहे. तेथे भगवंत म्हणतात की हे कुंती पुत्रा, कल्पांतांच्या समयी सर्व प्राणी मात्रे माझ्या ठाई लय पावतात आणि सृष्टी निर्मितीच्या वेळी माझ्या प्रकृतीच्या साह्याने मी त्यांची पुन्हा निर्मिती करतो. गीता 9.7. या श्लोकातील भूयाः हा शब्द वारंवार असे सुचवतो. म्हणजे ही सृष्टीची निर्मिती, स्थिती, लय ही प्रक्रिया भगवंतांच्या बहिरंग शक्तीद्वारे अखंडपणे चालू असते. तथापि परमेश्वर हे सर्वाचे कारण आहेत. जीव हे परमेश्वराचे अंशभूत असूनही ज्यांना त्याचे विस्मरण झालेले असते त्यांना मायेच्या बंधनातून सुटण्याची पुन्हा पुन्हा संधी दिली जात असते. जीवांना भगवत स्मरण व्हावे म्हणून परमेश्वराने वेदादीची निर्मिती केली आहे. वैदिक वाङ्मय म्हणजे या नित्यबद्ध जीवांना मार्गदर्शनच आहे. त्याप्रमाणे आचरण करून ते वारंवार होणाऱ्या सृष्टीचक्रातून तसेच भौतिक जगाच्या प्रलयातून आणि भौतिक देहातून मुक्त होऊ शकतात. भगवान गीतेत म्हणतात, हे सृष्ट जग आणि ही भौतिक शक्ती माझ्या नियंत्रणात आहे. प्रकृतीच्या प्रभावाखाली त्याची वारंवार निर्मिती होते आणि हे मी माझ्या बहिरंगा शक्तीद्वारे करीत असतो. वास्तविक पाहता दिव्यांश आत्मा भौतिक नामरूप रहित असा आहे. परंतु भौतिक नामरूप असलेल्या भौतिक शक्तीवर स्वामित्व गाजवण्यासाठी त्याची जी इच्छा असते ती तृप्त करण्यासाठीच आभासात्मक सुख भोगण्याची त्याला संधी दिली जाते. तसेच त्याला दिव्य शास्त्रांद्वारे स्वतःची वास्तविक स्थिती समजून घेण्याची संधी देण्यात येते. मूढ आणि विस्मृतीत गेलेला जीव मिथ्या नामरूपातच गुंतून पडतो. आधुनिक राष्ट्रवाद हा देखील
आधुनिक राष्ट्रवाद हा देखील अशा खोट्या नामरूपाचीच परिणती आहे. लोक ही अशा मिथ्या नामरूपाने वेडे होऊन गेले आहेत. विशिष्ट परिस्थितीमध्ये प्राप्त झालेले रूप सत्य समजण्यात येते आणि नामकरणाने बद्ध आत्मे भ्रमित होऊन कोणत्या तरी इझम किंवा वाद यामध्ये आपली शक्ती व्यर्थ व्यय करतात. तथापि शास्त्रे वास्तविक स्थितीची सूचना देतात, परंतु दुर्दैवाने परमेश्वराने विविध लोकांच्यासाठी विविध काळासाठी दिलेल्या शास्त्रातून संदेश घेण्याकडे या लोकांची प्रवृत्तीच नाही. उदाहरणार्थ, भगवद्गीता मानव जातीसाठी मार्गदर्शक तत्वज्ञान आहे, परंतु भौतिक शक्तीच्या आवरणामुळे त्या ज्ञानाला आपल्या जीवनात उतरवून त्यानुसार जीवनक्रम चालवण्याची ते काळजी घेत नाहीत. ज्याने भगवद्गीतेचे तत्वज्ञान पूर्णपणे आत्मसात केले आहे, त्यांच्याकरता भागवत हा स्नातकोत्तर अभ्यासक्रम आहे. दुर्दैवाने लोकांना त्याच्यात स्वारस्य नाही, म्हणून जन्म आणि मृत्यूच्या येरझाऱ्या घालण्यासाठी असे जीव मायेच्या अधीन होऊन पडले आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सवा अयं यत्पदमत्र सूरयो जितेन्द्रियानिर्जितमातरिष्वनः पश्यन्ति भक्तियुतकलितामलात्मना नन्वेष सत्वं परिमार्ष्टुम अर्हति. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण दिव्य रूपात उभे आहेत. आपल्या एकनिष्ठ भक्तिमय सेवेने आणि आपली इंद्रिये व जीवन यावर सतत संयम ठेवून ज्यांनी आपली अंतःकरणे निर्मळ आणि निष्पाप बनवली आहेत आणि भौतिक चेतनेपासून जे पूर्णपणे शुद्ध झाले आहेत, अशा असंख्य परम भक्तांनी त्यांचे दिव्य रूप प्रत्यक्ष अनुभवले आहे. आपले जीवन शुद्ध करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. कोण वाचतंय आता? वाचू पुन्हा मीच? हा, कोणाला वाचायचं नसेल तर मग सुमन माताजी वाचतील. बरं, हा, वर्षा माताजी एक श्लोक तुम्ही वाचा. याच्या पुढचा हा आता सुमन माताजींना वाचू देत. हा, हरे कृष्ण. वाचा सुमन माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या सत्य स्वरूपाचे केवळ शुद्ध भक्तीनेच आकलन होते. त्याचप्रमाणे येथे सांगितले आहे की ज्यांनी आपल्या कठोर भक्तीने आपल्या अंतःकरणातून भौतिकतेची धूळ पूर्णपणे झाडून काढली आहे, अशाच महान भक्तांना भगवान जसे आहेत तसे अनुभवता येतात. म्हणजे आपल्या शरीराचे क्रियाशील भाग आहेत. सॉरी, नाही, मधली एक ओळ राहिली. जितेंद्रिय म्हणजे ज्याने आपल्या इंद्रियावर पूर्ण नियंत्रण प्राप्त केले आहे. इंद्रिय म्हणजे आपल्या शरीराचे क्रियाशील भाग आहेत आणि त्यांच्या क्रिया थांबविता येत नाहीत. योग प्रक्रियांच्या कृत्रिम उपायांनी इंद्रियांना स्थिर करण्याचे प्रयत्न पूर्णपणे विफल झाले आहेत. अगदी विश्वामित्रासारख्या श्रेष्ठ योग्याच्या बाबतीत सुद्धा समाधी लावून विश्वामित्र मुनी आपल्या इंद्रियांचे नियंत्रण करीत, पण जेव्हा मेनका अप्सरा त्यांच्या दृष्टीपथात आली तेव्हा ते वासनेला बळी पडले आणि इंद्रिय संयमाचे त्यांचे कृत्रिम उपाय निष्फळ ठरले. परंतु शुद्ध भक्ताच्या बाबतीत काय घडते? एखादी गोष्ट करण्यासाठी वा न करण्यासाठी येथे कोणतेही कृत्रिम नियंत्रण घालण्यात येत नाही, तर त्यांना विविध हितकारक कार्यात गुंतवले जाते. इंद्रिय जेव्हा अधिक आकर्षक गोष्टीमध्ये गुंतवलेली असतात, तेव्हा अन्य निकृष्ट विषयाकडे ती आकर्षित होण्याचा प्रश्नच नसतो. भगवद्गीतेत असे सांगितले आहे की इंद्रिय अधिक चांगल्या कार्यात गुंतवून त्याचे नियंत्रण साधता येते. भगवंतांची निष्ठेने सेवा करावयाची म्हटले की इंद्रियाचे शुद्धीकरण तर करावेच लागते, अथवा त्यांना सेवेच्या कामी नियुक्त करावे लागते. अशी एकनिष्ठ सेवा म्हणजे निष्क्रियता नव्हे. भगवंतांच्या सेवेसाठी केलेली कोणती कृती भगवान वासुदेवांपेक्षा श्रेष्ठ असे दुसरे काही नाही.
श्रवणेंद्रियाची ग्रहण क्षमता दीर्घकाळपर्यंत जर अधिकाधिक वाढवीत नेली तर तरच ही वासुदेव संकल्पना विद्वानांच्या अंतःकरणात क्रमाक्रमाने आकार घेते आणि वासुदेव हेच सर्वस्व असे ज्ञान झाले की मग ती प्रक्रिया संपते. भक्तांच्या एकनिष्ठ समर्पणशील सेवेमध्ये हीच पद्धती प्रथम पासून अवलंबली जाते आणि भगवंतांची कृपा झाली की भगवान भक्तांच्या अंतःकरणात आंतरिक सूचनेद्वारे सर्व वस्तुस्थितीचे ज्ञान प्रकट करतात. त्यामुळे समर्पण भावनेने भगवंतांची सेवा करणे हाच इंद्रिय दमनाचा सोपा आणि एकमात्र उपाय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सवा अयं सख्यनुगीतसत्कथो वेदेषु गुह्येषु च गुह्यवादिभिः य एक ईशो जगदात्मलीलया सृजत्यवत्यत्ति न तत्र सज्जते. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सख्यांनो, थोर भक्तांनी वैदिक वाङ्मयाच्या रहस्यपूर्ण भागात ज्यांच्या आकर्षक आणि गुह्य लीलांचे वर्णन केले आहे ते हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवंत येथे साक्षात समोर आहेत. ते हेच आहेत जे भौतिक जगाची उत्पत्ती, त्याचे पालन आणि त्याचा संहार करतात आणि तरीही त्यापासून अलिप्त राहतात. हरे कृष्ण. वर्षा माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: भगवद्गीतेत सांगितले आहे की सर्व वेदग्रंथ भगवान श्रीकृष्णांचीच थोरवी गात आहेत. येथे भागवतही त्याच गोष्टीस दुजोरा देत आहे. वेदांचा विस्तार पुष्कळ शाखोपशाखांनी झाला आहे. थोर महाभागवत व्यास, नारद, शुकदेव गोस्वामी, कुमार, कपिल, प्रल्हाद, जनक, बळी आणि यमराज यासारखे महान भक्त आणि शाक्यत्यावेश अवतार यांनी हा विस्तार केला आहे. परंतु विशेषतः अंतरंगा भगवत भक्त श्री शुकदेव गोस्वामी यांनी भगवंताच्या अनेक रहस्यमय लीलांचे भागवत पुराणात उद्घाटन केलेले आहे. वेदांत सूत्रे किंवा उपनिषदे यात भगवंताच्या लीलांच्या रहस्याची अनेक ठिकाणी केवळ सूचना मात्र आहे. उपनिषदासारख्या वैदिक ग्रंथांमध्ये भगवंताच्या अस्तित्वासंबंधीच्या भौतिक कल्पनापेक्षा त्यांचे आगळे अस्तित्व स्पष्टपणे प्रतिपादन केलेले आहे. भगवंताचे अस्तित्व केवळ दिव्य असल्याने त्यांचे रूप, नाम, गुण इत्यादी जडापासून पूर्णपणे अतीत आहेत आणि त्यामुळे ते अव्यक्त निराकार आहेत, असा काही अल्पबुद्धीच्या लोकांचा गैरसमज होतो. परंतु भगवान निराकार नसून ते सर्वोत्तम पुरुष आहेत आणि परमात्मा किंवा अव्यक्त ब्रह्म हे त्यांचे आंशिक प्रतिनिधित्व करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदा यधर्मेण तमोधियो नृपा जीवन्ति तत्रैष हि सत्वतः किल दत्ते भगं सत्यमृतं दयां यशो भवाय रूपाणि दधद्युगे युगे. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जेव्हा जेव्हा राजे आणि शासनकर्ते पशूंसारखे अधम वर्तन करतात तेव्हा तेव्हा भगवान दिव्य रूप धारण करून आपले परम सामर्थ्य प्रकट करतात, जगाला हित व सत्य दर्शवतात, आपल्या नैष्ठिक भक्तांवर विशेष कृपा करतात आणि अद्भुत कार्य संपन्न करतात. याप्रमाणे भगवंत युगास आणि काळास आवश्यक अशी विविध दिव्य रूपे प्रकट करतात. हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: श्रीला प्रभुपादजी द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. वर सांगितलेच आहे की हे सृष्ट विश्व भगवंतांचीच संपत्ती आहे. ईशोपनिषदातील हे मूलतत्व आहे की सर्व भगवंतांचीच संपत्ती आहे. तेव्हा परमेश्वराच्या या संपत्तीवर कोणीही अतिक्रमण करू नये. भगवंत परम कृपेने जे देईल ते संतोषाने स्वीकारावे. पृथ्वी, अन्य लोक किंवा अखिल विश्व ही सर्वस्वी भगवंतांचीच संपत्ती आहे. येथील सर्व जीवमात्रे त्यांचेच अंश अथवा पुत्र आहेत आणि त्यामुळे प्रत्येकाला आपले विहित कर्तव्य करण्यासाठी येथे त्यांच्याच कृपेने जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. तेव्हा कोणीही दुसऱ्या व्यक्तीच्या अथवा पशुच्या सुद्धा अधिकारावर भगवंतांच्या पूर्व अनुज्ञेविना अतिक्रमण करू नये. राजा किंवा शासनकर्ता हा परमेश्वराचा प्रतिनिधी आहे आणि या नात्याने त्याने भगवंतांच्या इच्छेचे पालन करावयाचे आहे. अशा राजांना आपल्या उत्तरदायित्वाची पूर्ण जाणीव असते. जगाचे शासन कसे करावे यासंबंधी अधिकारी व्यक्तीकडून त्यांना ज्ञान प्राप्त झालेले असते. परंतु काही वेळा प्राकृतिक नीचतम तमोगुणाच्या प्रभावातून काही राजे व शासक सत्तेवर येतात. त्यांना ज्ञानही नसते आणि उत्तरदायित्वाची जाणीवही नसते.
असे मूर्ख राज्यकर्ते आपल्या वैयक्तिक सुखासाठी पशुप्रमाणे जीवन जगतात. परिणामतः सर्व वातावरण बेबंदशाहीने आणि दुर्गुणी प्रवृत्तींनी भरले जाते. घराणेशाही, नातलगशाही, लाचखोरी, फसवाफसवी, अतिक्रमणे, दुष्काळ, साथीचे रोग, युद्धे आणि अशाच इतर त्रासदायक गोष्टींचे समाजात प्राबल्य माजते. परमेश्वराचे भक्त आणि निष्ठावंत माणसे यांना सर्व बाजूंनी त्रास दिला जातो. ही सर्व लक्षणे असे सुचवितात की धर्म संस्थापनेसाठी आणि दुःशासनकर्त्यांच्या विनाशासाठी भगवंतांचा अवतार प्रकट होण्याची वेळ आली आहे. भगवद्गीता ही हेच स्वीकारते. तत्पश्चात भगवंत त्रिगुणातीत अशा आपल्या दिव्य रूपाने अवतीर्ण होतात. आपली सृष्टी ही यथास्थित राहावी यासाठीच केवळ ते येत असतात. भगवंतांनी पृथ्वीवरील आणि अन्य लोकांतील जीवांच्या उदरनिर्वाहासाठी आवश्यक ते सर्व काही प्रदान केले आहे. जीवांनी त्यावर सुखाने जगावे. वेदादी ग्रंथांतून सांगितलेल्या मर्यादांचे, नियमांचे पालन करीत आपले विहित कर्म करून अंततः भौतिक बंधनातून मुक्ती प्राप्त करावी. हेच सृष्टी उत्पन्न करण्याचे प्रयोजन आहे. ज्याप्रमाणे आपण खोडकर मुलांकरिता खेळातील पाळणे आणून देतो, त्याप्रमाणे नित्यबद्ध जीवांच्या लहरी पुरविण्यासाठी भगवंतांनी भौतिक सृष्टी उत्पन्न केली आहे. अन्यथा या जड सृष्टीची काही आवश्यकताच नव्हती. परंतु जेव्हा भौतिक विज्ञानाच्या सामर्थ्याने मत चढलेली माणसे अनधिकाराने परमेश्वरी इच्छेविरुद्ध या सृष्टीचे बेबंद शोषण करतात आणि ते सुद्धा केवळ आपल्या इंद्रियांच्या सुखोपभोगाकरिता, तेव्हा या बंडखोरांना शासन करण्यासाठी आणि आपल्या निष्ठावंतांचे रक्षण करण्यासाठी परमेश्वराला अवतार घेण्याची आवश्यकता भासते. भगवंत अवतार घेतात तेव्हा आपला परम अधिकार लक्षात आणून देण्यासाठी ते अद्भुत पराक्रमी कृत्ये प्रकाशित करतात आणि रावण, हिरण्यकश्यपू आणि कंस यांच्यासारख्या भौतिकवादी व्यक्तींना शासन करतात. कोणालाही अनुकरण करता येणे शक्य नाही अशा प्रकारे त्यांचे कार्य चालते. उदाहरणार्थ, भगवंतांनी जेव्हा रामावतार घेतला तेव्हा हिंदी महासागरावर त्यांनी सेतू बांधला. भगवान श्रीकृष्णांनी तर पूतनावध, अघासुरवध, शक्टासुरवध, कालियमर्दन इत्यादी अद्भुत पराक्रम आपल्या लहानपणातच करून दाखवले. शेवटी मामा कंस यालाही त्यांनीच बालपणीच ठार मारले. जेव्हा श्रीकृष्ण द्वारकेत राहत होते तेव्हा त्यांनी 16,108 राण्यांशी विवाह केले आणि त्या सर्वांना भरपूर संततीचा आशीर्वाद लाभला. त्यांच्या कुटुंबियांची एकूण संख्या सुमारे 1,00,000 होती. त्यांनाच यदुवंश म्हणतात. आपल्याच डोळ्यांदेखत त्यांनी त्या सर्वांचा विनाशही घडवला. ते गोवर्धनधारी हरी म्हणूनही प्रसिद्ध आहेत, कारण त्यांनी वयाच्या केवळ 7व्या वर्षी गोवर्धनगिरी पर्वत उचलला होता. त्यांनी कित्येक दुष्ट राजांचा वध केला. क्षत्रिय या नात्याने अत्यंत उदारपणे शौर्याने लढायाही केल्या. ते असमोर्ध्व, अतुलनीय म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्याशी समान अथवा त्यांच्यापेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे कृष्ण. एक माताजी अजून वाचा, मग आपण थांबूया. हरे कृष्ण. अहो अलम श्लाघ्यतमं यदोकुल महो अलम पुण्यतमं मधोर्वनम यदेश पुंसां वृषभः श्रियः पतिः स्वजन्मा चंक्रमणेन चांचती. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अहो, त्या यदुराजाच्या वंशाची थोरवी किती वर्णावी आणि त्या मथुरेची भूमी किती पुण्यवान आहे, जिथे लक्ष्मीचे पती असलेल्या या सर्व प्रमुख पुरुष श्रेष्ठाने जन्म घेतला आणि आपल्या बालपणातील विचरणांनी तिला थोरवी प्राप्त करवून दिली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य श्रीला प्रभुपादजी द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. भगवद्गीतेमध्ये पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी स्वतःच आपल्या दिव्य आविर्भावाचे, अंतर्धानाचे आणि कर्मांचे स्पष्ट वर्णन केले आहे. भगवंत एखाद्या कुळात अथवा एखाद्या स्थळी अवतार घेतात, तो केवळ त्यांच्या स्वतःच्या अचिंत्य सामर्थ्यामुळे. ज्याप्रमाणे बद्ध जीव आपला एक देह सोडून दुसरा देह स्वीकारतो, त्याप्रमाणे भगवंतांचा जन्म नसतो. सूर्याच्या उदाहरणाने हे समजेल. सूर्य पूर्व क्षितिजावर उगवतो. याचा अर्थ पूर्व क्षितिज म्हणजे सूर्याचे माता पिता नाहीत. सूर्यमालेच्या प्रत्येक भागात सूर्य अस्तित्वात असतोच, पण एका विशिष्ट पूर्वनियोजित वेळी तो दृश्यमान होतो. तसाच दुसऱ्या पूर्वनियोजित वेळी तो अदृश्य होतो. त्याचप्रमाणे भगवान या जगात सूर्यासारखे कधी दृश्यमान होतात तर कधी अदृश्य होतात. ते सर्व काळी आणि सर्व स्थळी अस्तित्वात आहेतच, परंतु त्यांच्या अकारण कृपेने जेव्हा ते आपल्या समोर प्रकट होतात तेव्हा त्यांनी जन्म घेतला असे आपण समजतो. जो या वैदिक शास्त्र प्रमाणांवरून हे सत्य समजून घेतो, तो वर्तमान देहाच्या त्यागानंतर निश्चितपणे मुक्त होतो. अनेक जन्मांनंतर ज्ञानवैराग्य युक्त होऊन शमदमपूर्वक कठोर साधनेअंती मुक्ती प्राप्त होत असते. परंतु केवळ भगवंतांची जन्म करणे
ही दिव्य असल्याचे तत्वतः जाणून कोणीही तत्काळ मुक्त होतो. हा भगवद्गीतेचा निर्णय आहे. परंतु अज्ञानांधकारातील लोक मनाने असा निर्णय करतात की भगवंतांचा इहलोकातील जन्म आणि त्यांची कर्मे ही अन्य सामान्य मानव प्राण्यांप्रमाणेच असतात. अशा अपूर्ण जाणीवेने कोणाला मुक्ती मिळेल? त्यामुळे वसुदेवाचा पुत्र या नात्याने यदुकुळात झालेला भगवंतांचा जन्म आणि नंतर नंद महाराजांच्या घरी त्यांचे झालेले स्थलांतर या सर्व भगवंतांच्या योगमाया शक्तीने पूर्वनियोजित केलेल्या दिव्य व्यवस्था होत. यदुवंशाचे आणि मथुरा नगरीतील रहिवाशांचे अहोभाग्य लौकिक मोजमापाने मोजताच येणार नाही. भगवंतांच्या जन्मकर्माचे दिव्य स्वरूप जाणण्याने जर एखाद्याला मुक्ती प्राप्त होते तर कुटुंबीय म्हणून अथवा शेजारी म्हणून ज्यांना त्यांचा प्रत्यक्ष रूपाने सहवास लाभला त्यांच्या भाग्याची काय कल्पना करावी. लक्ष्मीपती भगवंतांच्या सहवासाचे अहोभाग्य लागलेल्या जनांना मोक्ष म्हणून जो म्हणतात त्यापेक्षा निश्चितच अधिक मौल्यवान स्थिती प्राप्त झाली. म्हणून तो वंश आणि ती भूमी दोन्ही भगवत कृपेने चिरकीर्तिमान आहेत हे निश्चित. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे कृष्ण. आपण थांबूया इथे. उर्वरित वाचन 27व्या श्लोकापासून उद्या करूया आपण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरी बोल सर्वांना.